विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या 12वी इयत्तेतील इंग्लिश विषयाची शेवटची पोएम पाहणार आहोत. दॅट इज 2.8 स्मॉल टाउन्स अँड रिव्हर्स. Actually, we are not going to study the poem, but we are going to study the first activity, that is icebreakers activity. तो चलो बच्चों, मैं डॉक्टर संजय गायकवाड़ आपका इस वीडियो में हार्दिक स्वागत करता हूं. आइस ब्रेकर्स ॲक्टिव्हिटी आज आपण पाहणार आहोत. महत्त्वपूर्ण ॲक्टिव्हिटी आहे. काय आहे पहिलीच ॲक्टिव्हिटी? मोस्ट ऑफ द सिव्हिलायझेशन्स हॅव फ्लरिश्ड ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर्स. Discuss the reasons in the class. One is done for you. Now please see. Most of the civilization that is संस्कृती. बहुतांशी संस्कृती have flourished. Flourish that is develop. भरभराट. बहुतांश संस्कृती या भरभराटीस आलेल्या आहेत. Where? On the banks of means च्या काठावर. On the banks of the rivers. म्हणजे बहुतांश संस्कृतींचा जो भरभराट झालेली आहे, विकास झालेला आहे, तो नदीच्या काठावरती झालेला आहे, किनाऱ्यावर झालेला आहे, नदी काठी झालेला आहे. Discuss the reasons in the class. What are we going to discuss? The reasons. Which reasons? The reasons of civilization's development on the banks of the rivers. बहुतांश संस्कृतींचा विकास हा नदीच्या काठावर झालेला आहे. त्याची कारण आपल्याला वर्गामध्ये डिस्कस करायची आहे. वन इज डन फॉर यू. एक कारण आपल्याला सांगितलेलं आहे. तर देर आर मेनी रिझन्स. नंबर वन, अवेलेबिलिटी ऑफ वॉटर. वॉटर इज देअर इन द रिव्हर. ओके, सो वाय सिव्हिलायझेशन्स have flourished on the banks of the rivers? The availability of water. Again, number 2, 3, 4. Many reasons are there. And you are going to discuss on it. Think in your mind. मनामध्ये तुम्हाला विचार करायचा आहे आणि ती कारणं सांगायची आहेत की का संस्कृतींचा विकास हा नदीच्या काठावरती झालेला आहे. Is it okay? Very good. Second activity. Write down the names of the famous cities. What are you going to write? Names. Which names? Names of the cities. And which cities? Famous cities that are situated on the banks of the च्या काठावर त्या situate झालेल्या आहेत, वसलेल्या आहेत. Rivers given below. One is done for you. म्हणजे आपल्याला नावं लिहायची आहेत प्रसिद्ध अशा शहरांची की जी शहरं वसलेली आहेत. कुठे? ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर्स. नदीच्या काठावर. वन इज डन फॉर यू. आता ही गेंगा इज द लार्जेस्ट रिव्हर इन इंडिया. गेंगावरती वाराणसी हे शहर वसलेलं आहेत. आणखी काही आहेत, ती नावं तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. यमुना. देर आर सम सिटीज, सम फेमस सिटीज, ओके, विच आर सिच्युएटेड ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर यमुना. सो यू आर गोइंग टू राईट दोज नेम्स हिअर. गोदावरी. अगेन यू आर गोइंग टू राईट द नेम्स. Varada, names of the famous cities. Krishna, names of the famous city. Tapi, names of the famous city. Did you get my point? म्हणजे इकडे ही नद्यांची नावं आहेत आणि तुम्हाला इकडे काय लिहायचं आहे, त्या नद्यांच्या काठावर जी शहरं वसलेली आहेत त्या शहरांची नावं तुम्हाला लिहायची आहे. इज इट ओके? दिस इज वेरी यूजफुल एक्टिविटी. और मैं आपसे एक बात कहना चाहता हूँ कि अगर आपको मालूम नहीं है तो टेक द हेल्प ऑफ युअर बिग ब्रदर. हु इज युअर बिग ब्रदर? येस, गुगल ब्रदर, गुगल भाऊ. गुगल भाऊची मदत घ्या आणि या नद्यांच्या काठावरती कोणकोणती प्रसिद्ध शहरे वसलेली आहेत त्यांची नावे इथे तुम्हाला लिहायची. ओके. नेक्स्ट, राईट डाऊन द नेम्स ऑफ द रिव्हर्स ऑन द बँक्स ऑफ विच फॉलोइंग सिटीज हैव प्रॉस्पर्ड. अभी देखो, यहाँ इंटरनेशनल सिटीज के नेम्स यहाँ पे दिए हुए हैं. तो ये सिटीज क्या हुए? तो प्रॉस्पर हुए. प्रॉस्पर दैट इज फ्लरिश. भरभराटीला आलेली आहेत. कोठे भरभराटीला आलेली आहेत? तर पुन्हा ऑन द बँक्स ऑफ च्या काठावर. ओके. तर ही जी शहरं आहेत ती काही नद्यांच्या काठावरती भरभराटीस आलेली आहेत. लंडन कोणत्या नदीच्या काठावरती भरभराटीस आलेलं आहे? त्या नदीचं नाव येथे लिहायचं. कैरो, नेम ऑफ द रिव्हर ऑन विच कैरो इज डेव्हलप्ड. कैरो इज प्रॉस्पर्ड.
न्यूयॉर्क, नेम ऑफ द रिव्हर. पॅरिस, नेम ऑफ द रिव्हर. आय एम कॉन्फिडंट इनफ दॅट यू डोंट नो the names of the rivers on which these cities have been prospered. So again, the same advice. कारण मी उत्तरं देत नाहीत. उत्तरं तुम्हाला शोधायची आहे. आणि कशाच्या मदतीनं? तर गुगलच्या मदतीनं तुम्हाला ती उत्तरं शोधायची आहेत. ओके? नेक्स्ट. Divide your class into groups and discuss the changes that might have taken place when the cities grow on the banks of the rivers. Now you are going to divide your class. वर्ग हा डिवाइड करायचा आहे, विभागायचा आहे ग्रुपमध्ये. ओके? आणि डिस्कस करायचंय. काय डिस्कस करायचंय? द चेंजेस, बदल, दॅट माइट हॅव टेकन प्लेस, की जी घडून आलेली असतील. वेन द सिटीज ग्रो, जेव्हा शहरं वाढतात, विकसित पावतात. कोठे? ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर्स. म्हणजे जेव्हा नद्यांच्या काठावरती असलेली शहरं ही विकसित होतात, त्यावेळेला नेमका कोणकोणता बदल त्या ठिकाणी होतो, शहरांचा विकास होत असताना कोणते चेंजेस नेमके होतात, त्याची ही चर्चा करायची आहे. अगेन दिस इज माय जेन्युइन रिक्वेस्ट टू यू, थिंक ऑन इट डीपली, दॅट विच चेंजेस आर देअर वेन द सिटीज ग्रो ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर्स. ही पण ऍक्टिव्हिटी तुम्हाला स्वतःला करायची आहे. लास्ट ऍक्टिव्हिटी, शेअर युअर व्ह्यूज. तुमची मतं शेअर करायची आहे इन द क्लास. वर्गामध्ये ती शेअर करायची, सांगायची आहेत. ऑन द टॉपिक, अँड विच इज द टॉपिक? कॉन्झर्वेशन ऑफ रिव्हर्स अँड डेव्हलपमेंट ऑफ द सिटीज. दिस इज द टॉपिक. कॉन्झर्वेशन, दॅट इज द ॲक्शन ऑफ कॉन्झर्विंग समथिंग. संवर्धन. कुणाचं संवर्धन? कॉन्झर्वेशन ऑफ रिव्हर्स, नद्यांचं संवर्धन. अँड डेव्हलपमेंट ऑफ द सिटीज, आणि शहरांचा विकास, शहरांची भरभराट. म्हणजे यू हॅव बीन गिवन द टॉपिक कॉन्जर्वेशन ऑफ रिवर्स एंड डेवलपमेंट ऑफ द सिटीज. तो इसके बारे में आपको क्या करना है? तो यू हॅव टू शेअर युअर व्ह्यूज इन द क्लास. क्लासमध्ये सांगा, मित्राला सांगा, मैत्रिणीला सांगा तुमचं स्वतःचं मत या टॉपिकवरचं, की नद्यांचं संवर्धन आणि शहरांचा विकास यावरती तुम्ही काय करायचंय? शेअर करायचे तुमचे व्ह्यूज. अगोदर नोट डाऊन करा की कोणत्या पॉईंट्सवरती तुम्ही बोलणार आहात, कशा पद्धतीनं प्लस मायनस पॉईंट्स आहेत, आणि नंतर तुम्हाला ते शेअर करायचे आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की मित्रहो, मी कोणतीही ऍक्टिव्हिटी तुम्हाला सोडून दिलेली नाहीये. कारण का? तर यू आर अन आर्किटेक्ट ऑफ युअर लाईफ. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हु इज अ टीचर? What is the role of the teacher? To just show you the path, to show you the direction, to assist you, to direct you. आणि तो रोल मी या ठिकाणी केलेला आहे. रेडीमेड उत्तरं तुम्हाला दिलेली नाहीत, तर फक्त मार्ग दाखवलेला आहे, सुलभ करून सांगितलेला आहे. सुलभकाचा रोल या ठिकाणी मी प्ले केलेला आहे. मित्रहो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणास शतशः धन्यवाद. थँक यू व्हेरी मच.